प्रभाव आणि की जायचे 6 5 ये राव व्हेरी गुड यस आणि कोणी असा की आता सर परपाटी आणि तो असा ये सुमार जरा असा की विक्की मगारया आणि एक वस्तू तुम्ही अडू कसा फर्स्ट वस्तू कंची म्हळ्यार एक कोण तडीचे तुम्ही कोण विक्की कोण तडीचे only 9 members are qualified for the next round come on yes 1 2 3 4 5 6 7 8 आणि कोण ॲब्सेंट ये नाम की पड्या 1 2 3 4 5 6 7 8 8 जण मात्र प्रो ताका दिलेंगी कौन फर्स्ट कौन वसून दिवनु माका एक 5 रुपी कॉइन अडिचे 5 रुपी कॉइन कौन तो दीजिए पहिले ओनली 7 मेंबर्स सात मात्र अवकाश एकले नाही कम ऑन व्हेरी गुड 1 2 3 4 4 सेकंड समय मात्र अवकाश एक लाइन यस 5 6 एक 1 2 3 4 5 आंसर मात्र इनी आंसर मात्र पॉइंट भागी बोलायचं सो आयली सर 1 2 3 4 5 6 7 8 तू आउट झाला जाईल की 7 मेंबर्स मात्र अवकाश बोलो एकले आउट झाले आता कॉइन पहिले तुम्ही भुरग्यां ऐका सगळं भुरगी ऐका कॉइन फर्स्ट पार्टी दिजे जाईल की पार्टी देऊन आता गली वस्त अडीचे मुल्यार तवन वसून माका एक फॅन्सी बँगल अडीचे फर्स्ट कॉइन दिजे मागीर बँगल आसा कांगण फॅन्सी जायचे बंगालचे जायना फॅन्सी जायचे यस 6 members only 6 members very good अरे सर आईली देखा चार कोणा अवकाश very nice अरे तो नमून आमचं बघा पण मागे कांगण टाका यामा ये फॅन्सी बरे दिसता ये फॅन्सी हे पक्का घे जाईल ए फॅन्सी कांगण पाठी देऊ नये आम्हा पाठी देऊ नये असा 1 2 3 4 5 6 so जण नेक्स्ट राउंड have only 5 members आराम से आता आराम से लाइन में रहा पड़ा यस 5 जण अच्छा बघा राउंड गुड सिलर सो अभी बुरक्या बरे दिसतांगी वय ना वही मेरा तो साइड नो आता भुरग्यानो इल्ले रेस्ट मेळ्ळे तुमकां नेक्स्ट एक वस्त कळली तुम्ही अडीचे म्हळ्यार विक्की वसचे आणि म्हाका एक विजिटिंग कार्ड अडीचे विजिटिंग कार्ड कम ऑन 5 मेंबर्स ओनली 5 मेंबर्स आर क्वालिफाइड फॉर नेक्स्ट राउंड फक्त 5 जणांक मात्र अवकाश विजिटिंग कार्ड आहे फोकस आईनी देखा 4 5 जणांनी कोण नाही कार्ड तुम्ही देऊ भुरग्यानो नेक्स्ट व्यवस्था नाही कळली सांगली असा आणि माका पहिले कार्ड देऊन एक जेंट्स बेल्ट आडा जेंट्स बेल्ट 4 जण मात्र अवकाश बेल्ट होरी नका विसरत तुमचे ಒಂದು कोण विके पावले ನೀವು ये ओडी जाली नहीं ये बोलेंगे ना ये ना अरे ये आई ना ये सो पड़ेगा ये अरे ये मैं तो काम कर रहा हूं बेल्ट दी नहीं मां बेल्ट दी नहीं मां बेल्ट दी मां ओना हां तुम्ही हुशार बेल्ट दी नहीं का पण ये पहिला हां कोण लास्ट टाइम नाही एकले हां कर रहा हूं कारण लास्ट इंक लगाई अबे पुढे ना डाऊन नाही नी सोडागी सोडल्यार आता ही म्हाका सोडता तुम्ही आता तुम्ही दोघांनी विक्की वसून एक वस्त काढूंक आसा दवरलो आसा आणि एक म्हाका 100 रुपीस नोट 100 रुपीस नोट वेरी गुड ताली दिया बरं हात करे आसा
या तू मागे राहिले जाईल की माझं ओढ झालाय 100 रुपीज दी जाईल की व्हेरी गुड तू देऊ मा 100 रुपीज यस काका बी की दिला 100 रुपयांचा नोट कोणेगी महान तो आता तुमका सगळ्यांकी टास्क कान चिंचा कानांका सांगचे घेऊन असा आणि माका एक जेंट्स रावा जेंट्स स्पोर्ट्स ने फॉर्मल शू जायचे सुताक पुरा करतात फॉर्मल शू ते का सणाक मात्र फॉर्मल जायचे फॉर्मल स्पोर्ट्स ने फॉर्मल तू आउट झालाय माझे या शू देऊ या शू देऊ तांकां सॉक्स घालून एक तर जाय नाही हा शिवहन बेटा व्हेरी गुड सिनेमा पद्धराव हा आता नेक्स्ट टास्क तुम्ही वसचे आणि म्हाका मासांची काऊन जाल्यांत आड अडीचे आड हा दोघा जणांक मात्र आड जायचे आड दोघा जणांक मात्र एक नाही आणि एक गोल पुढे त्यांनी घेऊया हा आउट झालाय ओके हा आड पुढे निघाल नाही कशाच्या उघड नव्हता विकी आहे पुढे गेलो हा व्हेरी गुड लास्ट टास्क काय सांगायचे केस सांगितले काय म्हणतात केस एक सांगू ना सर मांडेर केस ना हे आम्ही सांगचे असं अशी पापंगा 4 माळे मुखार बसतात तांचे कॅस अशी काढून गेल्या नासचे 4 कॅस ते बसत करेक्ट करेक्ट एका खुशीच्या संभ्रमा घेऊन तांके एक दूध जाऊचे नका पुरा कलर गेला पुरा कलर गेला नाही आधी तरी म्हाका दिसता दोघांत एका मायो पण वडनी तुमका एक टास्क काने घेणार सीधा वसा आणि एक म्हाका काळो केस ब्लॅक हेअर ब्लॅक हेअर कम ऑन दोघांनी व्हेरी गुड आता बघा सुनो आम्ही पळवू ना तांच्या हातान केस कोणसो आलो काळो पळोवया काळो पैकी नाही पण काळो आल्यार तांकां आम्ही नेक्स्ट टास्क करणार कोणाचा हातान धाकटो केस असा तांकां प्राइज दिता जे की धाकटो केस हा घेवपो हे केस कोणाचो ओढुले पुरा केस गेला आता हा पळया क्वेश्चन बेस्ट सो आवड पळया हा यशधर हा लांबा तू इधरीचे माहिती पळया गट्ट धर ती हा अंग धर ना हा लाना नक्का सोड तू सोड आमचं धर हा हा यो एक केस म्हाका मेळ्ळा तू सांग तुमचो लांब कसो धाकटो दिसता की यो धाकटो न्ही पण हांगा एंड जाता आमकां दिसना यो धाकटो न्ही की धाकट्यान धाकटो व्हडल्यान येयलो व्हडलो हाडलो जायत की आमी पयलेंत सांगला धाकट्याक आमी प्राइज दिता म्हणून देखून ये या कराचे तुझे नाव काय ना रिशल डिसोजा गडी ताळी होती या मग सर्व सकना या सर्व शेता का मागे उपरांत आम्ही मुखार पळयतले आणि आता मग क्रिस्टीन बायक